नमस्कार मैत्रिणींनो, मी गीतांजली। आज आपण बनवणार आहोत नाचणीचे पापड। त्यासाठी मी 1 किलो नाचणीचे पॅकेट घेतलेले आहे। नाचणी या ठिकाणी एका मोठ्या पातेल्यामध्ये घ्यायची आणि स्वच्छ 2 ते 3 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे अशा प्रकारे, कारण नाचणीमध्ये खडे वगैरे असतात, त्यामुळे नाचणी आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे आणि पूर्ण रात्रभर ही नाचणी आपल्याला पाण्यामध्ये भिजवत ठेवायची आहे। तुम्ही पाहू शकता नाचणी पाण्यामध्ये आपल्याला भिजवून घ्यायची आहे। अशा प्रकारे आपली नाचणी भिजवलेली आहे। आता एका स्वच्छ कपड्यावरती आपल्याला ही नाचणी ओतून घ्यायची आहे। तुम्ही पाहू शकता नाचणीतले पाणी काढून टाकायचं आहे आणि पुन्हा त्याची बुरचुंडी बांधून आपल्याला रात्रभर ठेवायची आहे। अशा प्रकारे नाचणी आपल्याला बांधून ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता नाचणीला छान मोड आलेले आहेत। ही नाचणी आपल्याला उन्हामध्ये वाळवून घ्यायची आहे। अगदी कडकडीत वाळवायची नाही, तर दाताखाली आपल्याला ती दबली पाहिजे एवढी वाळवायची आहे। चला तर पापड्या बनवूयात। त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया। पापड खार, मीठ, खाण्याचा सोडा, तेल, जिरी आणि नाचणीचं पीठ। आपण जी मोड आणून घेतलेली नाचणी होती तिचंच आपण पीठ बनवलेलं आहे। आता एका पातेल्यामध्ये 1 चमचा तेल घालूया। तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये जिरी घालूयात। जिरी फुलल्यानंतर हे पातेलं आपल्याला खाली उतरून घ्यायचं आहे। त्यामध्ये आपण 2 जग पाणी घालूया। पाणी आपल्याला खूप जास्त गरम करायचं नाही। त्यामधील 1 तांब्याभर पाणी काढून घेऊया आणि पातेलं जे आहे ते गॅसवरनं खाली उतरवायचं आहे। आता आपण त्यामध्ये नाचणीचे पीठ घालूया। जर आपण गॅसवरतीच हे पीठ मिक्स केलं तर गाठी होऊ शकतात, त्यामुळे आपण गॅसवरनं हे पातेलं खाली घेतलेलं आहे। नाचणीच्या पापड्या करताना पाणी भरपूर लागतं। जसं घट्ट होत जाईल तसं आपण त्यामध्ये पाणी घालत जायचं आहे। या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपलं जे मिश्रण आहे ते किती पातळ आहे। त्यामध्ये अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालूया, 1 चमचा पापड खार घालूया आणि 2 चमचे मीठ घालूया। हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया। तर आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सर्व मिश्रण आपलं मिक्स केलेलं आहे। हे खूप घट्ट झालेलं आहे। यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे। त्याआधी आपण सफेद तीळ घालूयात। या ठिकाणी मी अंदाजे 3 चमचे तीळ घातलेले आहेत। हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे। आपलं पीठ ज्या प्रकारे घट्ट होत जाईल त्या प्रकारे आपल्याला त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे आणि पीठ पातळ करून घ्यायचं आहे। अंदाजे या ठिकाणी भरपूर पाणी लागतं, कारण हे जे पीठ असतं हे लवकर घट्ट होत जातं। तर अशा प्रकारे आपल्याला खूप पाणी घालायचं आहे। तर या ठिकाणी मी पापड्या घालून घेत आहे। या पापड्या तुम्ही हव्या तितक्या पातळ आणि जाड करू शकता, कारण वाळल्यानंतर ह्या पापड्या पातळच होतात। त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्या पापड्या करू शकता। या ठिकाणी साधारणपणे 4 जग पाणी मला लागलेलं आहे। तर अशा प्रकारे सर्व पापड्या आपल्याला घालून घ्यायच्या आहेत। पीठ थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे आणि अगदी पातळ आपल्याला ह्या पापड्या घालून घ्यायच्या आहेत। हे पीठ सालीसकट असल्यामुळे त्याचा कलर खूप डार्क येतो। तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कपड्याने वस्त्रगाळ करून घेऊ शकता, पण नाचणीची जी साल असते ती खूप हेल्दी असते, त्यामुळे मी सालीसकट ह्या पापड्या केलेल्या आहेत। तर अशा प्रकारे हे आपल्या पापड्या तयार आहेत। व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा।